जे नाव या पॅनलाक दिला नवजीवन सहकार पॅनल, सहकार नवजीवन, सहकार नवजीवन अत्यंत उत्कृष्ट नाव. सहकार क्षेत्रच एकंदरीत आमच्या गोव्यात डळमळीत जाल्लें आसा. त्या क्षेत्रात ह्या पॅनलच्या विजयामुळे एक नवसंजीवनी मेळटली अशी माझी. थँक्यू म्हणून घ्या. तर ह्या विजयाक अनेकांचे हातभार लागले. जे नव्याने निवडून डायरेक्टर आसात हांगा जे बसले समोर त्यांचे हांव अभिनंदन करता की तुमकां लोकांचो खरोखरच मोठो पाठिंबो आसा. तुमच्या पाठिंब्यामुळे या सगळ्या क्षेत्राचे पाठिंबा आमच्यासारखे काही जण जे असतात ते आम्ही आशीर्वाद दिवपाक फाटल्यान आतापर्यंत उभे आसात. तर यापुढे जी कामां आमच्याकडे असतात ती खूप मोठी आव्हानं असतात. आमच्या समोर मोठी आव्हानं असतात. एक म्हणजे संपूर्ण सहकार क्षेत्राच्या कार्य त्याचे संघटन करणे हे एक महत्वाचे कार्य असते. तुमकां रिक्वेस्ट करता हे संघटन आम्ही करूया, संपूर्ण गोव्यान करूया आणि आगामी 5 म्हणा 25 वर्षाचे जे चित्र प्लॅनिंग रोडमॅप तयार करपाक जाय तो तयार करूया आणि त्यानुसार मार्गक्रमण करू. आता हांवें म्हाज्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जे कार्य केले अजून आम्ही हात आमचे स्वच्छ दवरले म्हणून हो पाठिंबो आमकां मेळ्ळा लोकांचो आणि लोकांचो आशीर्वाद मेळ्ळा. तर ह्या बुनयादीचेर फुडें हेवे दावे आमच्या मदीं कसलेच नासतले आणि कोणी जर काही पिनीक चोचपाचो प्रयत्न केलो तर त्या उपक्रमाक नवनिर्वाचित पैकी कोणी पाठिंबो तांकां दिवचो ना, प्रतिसाद दिवचो ना ही माझी खात्री आसा. बार्देस बाजारची निर्मिती, उत्पत्ती, त्याचे भवितव्य, त्याचो प्रोग्रेस करता आसतना हांवें सगळ्यांक अशें जवळून पळयलें. एक म्हणजे भाग्य ते की मोठे सहकार्य म्हाका सगळ्या कार्यकर्त्यांनी दिले, क्षेत्रातल्या ह्या कर्मचाऱ्यांनी दिले आणि आजपर्यंत स्वच्छ कारभार ह्या क्षेत्रात केलो. महिलांनी मोठ्या प्रमाणात मदत केल्या, पुरुषांनी केल्या, तरुणांनी केली असा अशीच फुडें वयल्या. सहकार मॉल आसचो, मोठो बाजार आसचो ही म्हजी अनेक वर्षांची माझी भावना, माझी कल्पना. त्यासाठी जमीन ताब्यात घेतली, त्यासाठी आम्ही मोठो मॅप तयार केलो. काही कारणास्तव ते काम पुढे गेले ना, त्याचे श्रेय काय अपश्रेय कोणाक दिवचें ते आमच्या मतदारांनी ठरविले आसा. परंतु हांव तुमच्या सगळ्यांच्या वतीन तुमकां न विचारता नवनिर्वाचित सभासदांक सगळ्या सभासदांक आश्वासन दिवंक सोदता की 6 महिन्याच्या आत काम सुरू करूया. वर्षभरात बरेचसे काम आणि 2-3 वर्षात प्रकारचो मॉल आम्ही उभो करूया. आज आमचं कार्य कितें आसा, फक्त हे विक्री केंद्र आसा. ही विक्री ह्या फुडें घरपोच जावपाक जाय अशें म्हजें मत अनेक वेळा हांवें घरपोच करतले आमी काही जाणांक जास्त नोकरी दितले, काम दितले तांकां आणि लोकांक आज घर बसल्या सगळ्यांना मेळटा तर कित्याक ना तें करूया. ह्या क्षेत्राचो काही विस्तार वेगळ्या प्रमाणे करूं येता तें आतां उलयना हांव. तकलेंत म्हजे काही विचार आसात ते नंतर वेगळ्यो वेगळ्यो तुमचे समोर दवरतो. मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटी आसा, महिलांसाठी एक स्वतंत्र वेगळे क्षेत्र या कार्यालयात आमच्या उभे करूया. अशो अनेक कल्पना ज्यो आसात त्या कल्पनांचे सविस्तर विवरण योग्य वेळी आधी पहिले एकत्रित बसूया, त्याची सगळी बारीक सारीक संकल्पना विचारपूर्वक तयार करूया आणि पुढे सरूया. आज आमच्यामध्ये जे नव्यान निवडून आले सर्वप्रथमच सहकार क्षेत्रात डायरेक्टर म्हणून निवडून आले त्यातली एक महिला असा आमची तुझे प्रतीक्षा निखिलचंद्र खलप, तिची सासूही निवडून राहिले. जनतेचे मोठे आभार आहे आमच्या सरकार क्षेत्रातील कार्यकर्ते. आमचे बुजुर्ग असतात महादेव नाटेकरांसारखे, एकनाथ खरे, एकनाथ नागवेकर सारखे बुजुर्ग असतात, नारायणराव राठोड असतात.
आणि फर्स्ट टाइम सुधीर भाई सकाराम सुधीर भाई सुधीरांतर आमको विक्रम केला ये विक्रमाक अभिनंदन आणि फुगेरी सर फुगेरी सर हा आणि फुगेरी हो आमचं जुनं आणि नव्यानंच फर्स्ट टाइम इलेक्शनच्या पंधान पडला तो आमचा सखाराम गावकर आणि अभिनंदन पण पळया एक सगळ्यांका सांगता फर्स्ट टाइम वरा आणि यंग म्हणता विजय विखे आता अरे वा अभिनंदन विजयच्या त्याच्यापेक्षा तुझ्या अभिनंदन नेक्स्ट स्टेप असो आसतलो आमचो की आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची एक अशी जनरल बॉडी टायप घेऊन आभार प्रदर्शन करपा खातीर फुडें कितें करता त्यासाठी आता तरच तुमकां सगळ्यांका विनंती फाटे जनरल बॉडी मिटींग फर्स्ट टाइम केन्ना घडोवन जातलें ती कंटिन्यू करया आनी तुमकां विनंती आसा एन्युअल रिपोर्ट चेंज करू एन्युअल रिपोर्ट चेंज करू एन्युअल रिपोर्ट चेंज करपाक एन्युअल फोटो घेता त्या खातीर पोस्टपोन जाली ती meeting. एनिवे करूया ते कसे केले झाले करूया मागीर त्याच्यानंतर आम्ही आता विचार करूया हा? आणि तुमकां सगळ्यांका विनंती करता की तुमच्यो ज्यो काही कल्पना ज्यो आसात पळय सहकाराच्यो तेचेर एक 4 ओळी बरोवन तुम्ही जर म्हाका जर धाडून दिल्यो तरी चलता महादेवाकडे किंवा कोणाय कडेन तुम्ही आपसांशी करून ते एकत्रीत करूया बार्देस बाजाराच्या उद्धार सहकार क्षेत्राचो भवितव्य कशें करचें कितें नवें आमच्यान करूं येता कशें करूं येता ह्या संदर्भात तुमचे विचार जर 4 ओळी परत धाडले आमकां ताचो फायदो सहकार आजच्या क्षणी हांव गोवा सरकाराक विनंती करता सहकार क्षेत्र हे सहकार क्षेत्र तेका कोणें सरकार विरोधी क्षेत्र किंवा आनीक कसलें क्षेत्र अशें कृपा करून तुम्ही मानू नाका आमकां सहकार्य ज्या प्रमाणे भागधारकांचे जाय तशें सहकार्य आमकां गोवा सरकारचे एकंदरीत सहकारचे जाय आमकां सहकार मंत्री कोण आसात सुभाष शिरोडकर त्यांचे आमकां सहकार्य जाय त्यांच्या खात्याचे जाय आमकां मुख्यमंत्र्याचे सहकार्य जाय एकंदरीत सरकारचे जाय सगळ्या आमदारांचे जाय सगळ्या मंत्र्यांचे जाय जाल्यार हांव तांकांय रिक्वेस्ट करता विनंती करता कृपया तुमच्या कानान येऊन कोणी जर काही सांगचो प्रयत्न केलो तर ते भायर उडय सहकार म्हणूनच आमच्याकडे पळयतात त्या दृष्टीने आम्ही तुमच्याकडे पळयतात आणि एक लोकल एक बैठक आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागूया सहकार मंत्र्यांकडे मागूया आणि सगळे जाण वचून तांकां मेळून तांकां प्रोग्राम तांचोय समजून घेऊया आमचो तांकां समजूया अशें ह्या वेळार हांव जाहीर करता तर मॅप तयार करूया रोड मॅप आम्ही तांकां मेळटे तर सगळ्यांचे मनपूर्वक आभार सगळ्यांचे देव बरें करूं सहकार क्षेत्र अशेंच फुडें वचूं कुशीक बार्देस बाजार आणि म्हापसा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आसा ती खरी म्हणजे परत रिवायव करूं येता त्याच्या संदर्भात कितें करूं येता हें हांवें सरकाराक ह्या आदी सांगलां परत एकदा सांगतो प्रयत्न करूया सहकार क्षेत्राची बुनियाद पक्की करप हे तुमचे आमचे सगळ्यांचे ध्येय उद्दिष्ट आणि जबाबदारी नवीन तुमचे पॅनल सहकार नवजीवन आता येयला भावी नेतृत्व कोणाकडे सोपपाचो विचार केला आज ह्या वेळार हांव कांय सांगिना आमी रोखडेच मेळटले आणि ते मेळून आमी एकमतान आमच्या पॅनलचे सगळे मेंबर आम्ही डिसाईड करतले चेअरमॅन कोण असतो व्हायस चेअरमॅन कोण असतो इतर पदाधिकारी कोण असतील हे आम्ही ठरयतले आणि खात्री बाळगा की आमच्यान कसलीच धुसफूस नासतली आणि मतभेद ना आणि मतभेद नासतली एक मतान आम्ही निवड कळले चेअरमॅन सुद्धा एक मतान आम्ही करतले त्यासाठी हांव सगळ्या डायरेक्टरांक नवनिर्वाचित डायरेक्टरांक विनंती करता कोणी येऊन तुमकां पिन पिसपाचो प्रयत्न करतलेच पॉलिटिक्स ते पण म्हाका खात्री आसा की कोण ते लागीं धरचे ना अशा प्रकारचो प्रयत्न फेल वतले आणि एक मतान एक गट्टान एका मुठीन एका विचारान हे पॅनल फुडें सरतले आज आमकां जर विजय मेळ्ळो
तर तो भारतीय बाजारचा विजय असतो त्या बाबतीत सहकार क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांचा असतो भागधारकांचा असतो आणि एका विजयातल्या दुसरं विजय तिसरं विजय असे आम्ही पुढे करतो. पण थँक्यू. राव सांगू हा? तुम्ही आपापले वया सांगा. सगळे फक्त निवडून यायला त्यांचे विजय बिके निवडून आले. विजय बिके, मागीर रवींद्र फुगेरी, सकाराम गावकर, सुधीर कानोळकर, प्रमोद करपे, निखिल खलप, एकनाथ नागवेकर, नितीन त्रिंबक नाईक, महादेव नाटेकर, नारायण राठवड, प्रतीक्षा खलप, निर्मला खलप, या सगळे आमचे पॅनल, एंटायर पॅनल. 10+2 12. सकाराम म्हटलंय. सो शशिकांत आता कानोळकर आमचंच. नेक्स्ट त्यांच्या पॅनलातले दोन नेक्स्ट आमकां आसा ते शशिकांत कानोळकर आणि धर्मा चोडणकर. टोटल 14+2.